वडिलांबद्दल सांगायचं म्हटलं की 18-20 दारिद्र्य असलेलं वडिलांचं घर, वडिलांचं एक वाक्य माझ्या काळजात कोरून ठेवलं आहे. वडील म्हणाले, तुम्ही जेवता केव्हा? मी म्हणालो, भूक लागेल तेव्हा. म्हणलं, आम्ही केव्हा जेवत होतो? म्हणून मला काय माहीत. तेव्हा त्यांचं पुढचं वाक्य आहे, तुम्ही जेवता भूक लागेल तेव्हा, आम्ही जेवत होतो मिळेल तेव्हा. फार मोठं वाक्य आहे हो. तर 2 दिवसाचे उपाशी होते आणि नाटकात त्यांनी एक कुबेराचं काम केलं. विरोधाभास किती आहे बघा. ते सांगितल्यानंतर विषय घोळत गेला आणि कविता जन्माला आली. कवितेचं नाव आहे शापित कलावंत. हे शापित कलावंता, रंगमंचावर कुबेराची भूमिका करताना घरात अर्ध्या भाकरीची तरी व्यवस्था करीत जा. रंगमंचावर कुबेराची भूमिका करताना घरात अर्ध्या भाकरीची तरी व्यवस्था करीत जा. कारण प्रेक्षकांच्या नुसत्या टाळ्यांनी कोणाही कलावंताचं पोट भरत नसतं. भरलं असतं पोट टाळ्याच्या आवाजाने, तर प्रत्येकाने बाजारातून टाळ्यांची कॅसेट विकत आणली असती. पण तसे होत नसते, त्यासाठी भाकरीचीच गरज असते. निदान अर्ध्या तरी टाळ्या वाजवणाऱ्यांचे पोट पोट फुटेपर्यंत भरलेले असते. टाळ्या वाजवणाऱ्यांचे पोट पोट फुटेपर्यंत भरलेले असते. ते दाद देण्याचे व अन्न पचवण्याचे दोन्ही काम टाळ्या वाजवून करतात. शतपावली म्हणतो आपण, दाद देण्याचे व अन्न पचवण्याचे दोन्ही काम टाळ्या वाजवून करतात. त्यांना अजीर्णामुळे तुला भूकेमुळे झोप नाही. त्यांना अजीर्णामुळे तुला भूकेमुळे झोप नाही. एकंदर दोघांनाही जागरण, यातून कुणी कुणाला काय शिकवावे हाच माझ्या पुढचा यक्ष प्रश्न. विशेष म्हणजे ही कविता मी ग्रेसना ऐकवलेली आहे आणि त्यांनी माझ्या पाठीवर थाप दिलेली आहे ही कविता ऐकून. एक माझ्या कवितेचं वैशिष्ट्य, तो एक चांगला ठेवा. माझ्याकडे क्लिप आहे ती अजूनसुद्धा, म्हणून ठेवली, जपून ठेवली.